नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भरलेल्या हिरव्या मिरच्या बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. भरलेल्या मिरच्या बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरव्या मिरच्या, 1 वाटी किसलेलं खोबरं, 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ. सर्वात आधी आपण मिरच्यांना अशी उभी चीर मारून घेणार आहोत आणि त्यातल्या बिया काढून टाकणार आहोत. बिया काढल्याने त्यातील तिखटपणा कमी होतो. आपण ह्या पोपटी रंगाच्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या कमी तिखट असतात. आपण पाहू शकतो अशा प्रकारे मिरच्या आपण रिकाम्या करून घेतल्या आहेत. आत्ता आपण मिक्सरच्या भांड्यात किसलेलं खोबरं, मीठ आणि हळद एकत्र मिक्स करून घेणार आहोत. आपण हे जास्त बारीक करायचं नाही आहे, फक्त पल्स मोडवर फिरवायचं आहे. आत्ता हे किसलेलं खोबरं आपण मिरच्यांमध्ये भरणार आहोत. अशा प्रकारे हे मिश्रण आपण भरायचे आहे. आत्ता पॅनमध्ये तेल गरम करून घेऊ आणि त्यात एक एक करून मिरच्या सोडू. गॅसची फ्लेम लो करून पॅनवर 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवू. आता मिरच्या परतून दुसरी बाजू तळून घेऊ. ह्या मिरच्या चपाती, डाळ भाताबरोबर खायला फार छान लागतात. आणि आपल्या भरलेल्या मिरच्या रेडी आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.